आता हे माझं सगळं जेवण चुलीवरती आहे. हां तुम्ही कधी ठाण्याला आलात तर नक्की या माझ्या स्टॉलवरती. मी तुमची म्हणजे व्यवस्थित खातरदारी करेन आणि माझं जेवण तुम्हाला आवडेल नक्की. आणि आपले सर्व घरगुती आहे. हो सगळं जेवण घरगुती चुलीवर बनवलेलं अगदी उत्तम जेवण आहे. अरे वा. हे बघ नेहमी नेतात. आम्ही नेहमी नेतो, आम्ही नेहमी खातो. चव उत्तम असते. रेग्युलर कस्टमर आहोत, यांच्या जेवणाची चव उत्तम आहे. सगळे कस्टमर बरोबर त्या येण्याची वाट बघत असतात की कधी येतात आणि कधी आम्ही घेऊ. आता तुम्ही ह्यांना हे दोन वस्तू काय पार्सल दिलात? एक चिकन बिर्याणी दिली 120 रुपये आणि बोंबील फ्राय 100 रुपये प्लेट. अरे वा. आणि तुम्ही इकडे फर्स्ट टाईम आलात काय? मी फर्स्ट टाइम आलो इकडे बिर्याणीची टेस्ट घेण्यासाठी. म्हटलं स्टॉल चांगला दिसताना आपल्या मराठी माणसांचा आहे. बरोबर. मराठी माणसांना मला प्रोत्साहन देण्यासाठी आवडतं. बरोबर बरोबर एकदम छान. बरोबर. आता इकडे परत तुम्हाला कसली ऑर्डर आली? ही हो सुरमई आज रविवार आहे ना. ऑर्डर येत राहतात. हा, आता हे चांगलं. सुरमई ना? हां ही सुरमई फ्राय. सुरमई आपल्याकडे 120 हां 120. 120ला आणि 2 पीस त्यांनी घेतले ना. हो हो आता इकडे ही कसली ऑर्डर आली? चिकन खलबत्ता. हो हो त्याचं वाटप खलबत्त्यात करतो. हे आपलं 170 रुपीज ना. हो हो याचे पीस जरा जास्त येतात. मटणाचे कमी येतात, चिकनचे पीस जास्त आहेत. इकडे काय लिहिलं आहे? रोज रोज कसरत तारेवरती. जेवण बनते आमचं चुलीवरती. म्हणजे एवढं इकडे सर्व जेवण आहे ते चुलीवरती हा आहे. सगळं लाकडाच्या चुलीवरती. म्हणजे काय आलं माझं तिकडे दुकान होतं ना, साईबाबांचं मंदिर आहे तिथे. हा. तर तिथे मराठी सिरियल होती माझ्या नवऱ्याची बायको. हां त्याची शूटिंग होती तिकडे. तर त्या लोकांचा म्हणजे हिरो हिरोईन कुठेतरी जायचे हॉटेलमध्ये जेवायला वगैरे. पण बाकीचा स्टाफ आहे ना तो माझ्याकडे जेवायचा. तर तेवढे खुश झाले ना त्यांनी मला हे स्लोगन दिलं. त्यांनी हे सुचवलं. हो त्यांनी हे मला स्लोगन दिलं. म्हणाले की हे लावा तुमच्या दुकानावर. त्याने खरोखर म्हणजे चांगलं आहे. माझ्या नवऱ्याची बायको मराठी सिरियल जी मराठीवर. अरे वा. आणि तुम्हाला इकडे सांगायचं आता मी कुठे आलो? इकडे आता हा ठाणे राममूर्ती रोड. ठाणे वेस्टला आहे. मी इथे सर्वांना नॉनव्हेज जेवण देते. नॉनव्हेज जेवण. हो पद्धत कोणती? ही मालवणी. ही मालवणी पद्धत. एक असं चिकन मसाला रेग्युलर मिक्सरचं वाटप. आता एक चिकन खलबत्ता माझी स्वतःची आहे ती डिश. मी तुम्हाला कुठल्या 5 स्टार हॉटेलमध्ये गेलात ना तरी मिळणार नाही. चिकन खलबत्ता. हां खलबत्ता चिकन आहे. याचं वाटप आम्ही खलबत्त्यामध्ये कुटून करतो. मग चिकनचा हा एक प्रकार आहे. अजून कोणता चिकनचा प्रकार आहे तुमच्याकडे? चिकन मसाला चिकन असतं. चिकन खलबत्ता हा कोणता प्रकार आहे? हा चिकन मसाला आहे. मिक्सरचं वाटप असतं. आमच्या मालवणी लोकांना घट्टे लागते. हां. आता हे आता संध्याकाळचे 7 वाजले म्हणून आता थोडे 2 तासात हे सर्व संपणार ना. हां 9:30 वाजता कोण आलं तर मला ती टोपं करडून देण्यात द्यायला लागतं. आणि इकडचं टायमिंग काय तुमचं? संध्याकाळी 5:30 ते 10 10:30 पर्यंत असतं. आणि संडेचं? संडेला 2 टाईम. सकाळी येते 11 वाजता ते 2 वाजेपर्यंत असते. नंतर परत जाऊन घरी जेवण करणार. परत दुसरं घेऊन येणार. संध्याकाळी 6 वाजता परत येणार. आता हे दोन्ही चिकनचे प्रकार. आणि ह्याच्यात काय आहे? हे चिंबोर आहे. हे चिंबोऱ्या खेकड्याचं. हो खेकडे. म्हणजे ना आपण चिंबोऱ्याचे नांगेच वाटून टाकतो. पण मी काय करते अख्खे बारीक चिंबोरे आणते 5-6. ते संपूर्ण असे तोडून ते पण नांग्याबरोबर वाटून टाकते. त्याच्यामुळे तो ग्रेव्ही त्याची घट्ट होते आणि त्याची टेस्ट पण चांगली लागते. नुसत्या नांग्याला एवढं ग्रेव्ही घट्ट होत नाही ना. बारीक बारीक चिंबोऱ्याला की चांगलं. आणि इथे काय आहे? हे मटण किमा आहे. हे किती रुपयाला? हे पण 170. फक्त ह्याच्यात थोडंसं क्वांटिटी कमी येते. बाकी चिकनला जास्त आहे. रेट सगळ्यांचे सेम आहे 170. तुमच्याकडे सर्वात रनिंग आयटम कोणता आहे? रनिंग आयटम चिकन खलबत्ता. चिकन खलबत्ता. हो जे दुसरं टोप आहे तो. 6-7 किलो तरी आणायला लागते चिकन. तेवढं आणायला लागतं. हो हां. आणि हे सर्व गरम गरम तुम्ही देता ना? हो हे बघा पेटलेलीच आहे खाली. फुल पेटलेलीच आहे. आणि इकडे काय ठेवलं चुलीवरती तुम्ही? चुलीवरचे आता प्रॉन्स आहे. प्रॉन्स. हे पण आपला 170. हो हो म्हणजे काही घ्या 170 रुपयेला. हो. फक्त बिर्याणी आपली 120 रुपये. वा.
आणि तुमच्याकडे तिकडे त्या तव्यामध्ये काय आहे? हे आता बांगडा फ्राय आहे आणि सुरमई फ्राय आहे. बांगडा आणि सुरमई. एवढं तुम्ही बिझनेस करता. तुम्हाला इथे आता किती वर्ष झालीत? जवळजवळ मला तिथे 15-16 वर्ष होऊन गेली म्हणजे या ह्या- एका जागेवरती. हो या स्टॉलला? हो हो. आणि वर्षभर तुम्ही असता? वर्षभर असते. फक्त नवरात्रीत 9 दिवस आमचे कसं उपवास असतात. भजन मंडळ आहे माझं, त्याच्यामुळे 9 दिवस मी बंद ठेवते. बाकी माझं चालूच असतं. म्हणजे नवरात्री सोडून तुम्ही इकडे आहेत. हो हो हो. आणि ही तुम्हाला कल्पना कशी आली चालू करायची? ते आमचे एक आमदार होते गौरीसाहेब म्हणून. ते आमदार? आगरी. हो आगरी. हां. तर त्यांना जेवणाची खूप जे एक तर आगरी लोक खाणार एकदम पंटन. बरोबर. त्यांना टेस्ट पण तेवढी चांगली लागते. मग त्यांच्या पक्षाच्या काय पार्टी मिटिंग काय असेल ना, तर ती लोक ते मलाच बोलवायचे जेवण करायला. तेव्हापासून मला एक जेवण करायची आवड लागली. ॲक्च्युली मी अप टू 9 सेंट जॉनची मुलं ट्युशन घ्यायची. अच्छा. मी तिथे सेंट जॉनच्या सत्तरीत राहते ना. हां हां. मी अप टू 9 मुलांची ट्युशन घ्यायची. मग मी ते सोडलं तर ह्याच्यातच माझा दम बसला. मग आता हेच चालू केलं. तुमच्या हातचं त्यांना जेवण आवडलं, मग त्या कल्पनेने तुम्ही इकडे सुरुवात हो केली. हो, त्यांना आवडायचं ना म्हणून आपण केलं थोडं. पहिलं स्टार्टिंगला डबे केले कलेक्टर ऑफिसला. जवळजवळ 13-14 वर्ष मी कलेक्टर ऑफिसला आधी डबे करायची. तर प्रकार तर इकडे तुम्ही एकदम भरपूर ठेवला आहेत. आणि एक सर्वात चांगली गोष्ट म्हणजे सर्व चुलीवरचं आहे ना? हो सगळं चुलीवरचं. अरे वा, भाकऱ्या. फक्त आम्ही चपात्या आणि वडे आहेत ना ते फक्त गॅसवर करतो. बाकी भाकऱ्या वगैरे सगळं चुलीवर. आपल्याकडे भाकरी कितीला ही? भाकरी 20 रुपये. एकदम सकाळी खाली तरी अशी नरम वा वा, होते. मऊ मऊ आहे. हात बघा, एकदम छान. ते आमचे तर कोंबडी वडे फेमस आहेत मालवणी लोकांचे. कोंबडी वडे पण आहेत? हो वडे पण असतात ना. वडे वाराला असतातच वडे. वडे कसे प्लेट? वडे 50 रुपये प्लेट. 50 रुपये प्लेट. एकामध्ये, हा, 5 वडे. एका प्लेटमध्ये 5. 5 वडे. तुमचं म्हणजे कधी कधी असतं तुम्ही वार कोणते? मी डेली असते. फक्त मी सोमवारी येत नाही आणि रविवारी 2 टाईम येते. सकाळ संध्याकाळ. रविवारी बँक बंद असते ना, हां. त्याच्यामुळे मी रविवारी 2 टाईम येते आणि बाकी रोज संध्याकाळी येते. आणि समजा इकडे यायचं असेल तर कसं यायचं? इकडे ॲड्रेस काय आहे? स्टेशनला उतरल्यानंतर रामवर्ती रोड अगदी 5 ते 7 मिनिटावरती चालत स्टेशनपासून ठाणा स्टेशनपासून तिथे चालत 5 ते 7 मिनिटात येऊ शकतो. आणि जवळपास फेमस म्हणजे बँक ऑफ बरोडा आहे ना? बँक ऑफ बडोदा. हो. आणि हे राजमाता वडापाव. राजमाता वडापाव समोर आहे तुमच्या. काय नाव आहे हिचं? मनीषा. मनीषा तुमच्याबरोबर असते का? हो. अरे वा. इकडे बघ बाबू. मनीषा. माझं नाव यशस्वी बाणे. माझं मूळ गाव राजापूर. पण आता इथे जवळजवळ 15-16 वर्षापासून मी हा धंद्यामध्ये व्यवसाय करते. आणि माझं सगळं जेवण चुलीवरचं बनलेलं असतं. घरी आम्ही लाकडाच्या चुलीवरती जेवण करतो. इथे फक्त मी कोळसे पेटवते कारण इथे लाकडं ह्याला जागा नाही ना, म्हणून मी आता घरी माझं बघायला तर सगळं घर काळं झालेलं आहे. वरती छप्परचं बघायला आकाश तरी गोर आहे तेवढं काळं झालेलं आहे. पण आता काय धंदा म्हटल्यानंतर चालायचं तेवढं. बरोबर. पण घर माझं संपूर्ण काळं झालेलं आहे. ओके.